सावरकरांची मराठी काव्य आपण गीतामधनं सुद्धा ऐकली आहेत, वाचली पण आहेत लोकांनी. पण मी मगाशी उर्दूचा जो उल्लेख केला तो फार उत्तम उर्दू त्यांनी त्यांना अवगत होती आणि त्यांनी लिखाण पण केलं आहे. एक गझलच्या आकृतीबंधातली कविता आहे, अर्थातच राष्ट्रावरती राष्ट्राला उद्देशून आहे, आणि त्यातले काही शेर मी ऐकवतो. यही पाओगे महशर में जबा मेरी बया मेरा. महशर डूम्स डे, शेवटच्या दिवशी जेव्हा हिसाब किताब होतो तेव्हा काय सापडेल, तेव्हाही हेच सापडेल. यही पाओगे, यही पाओगे महशर में जबा मेरी बया मेरा. मैं बंदा हिंद वाला हूँ, ये हिंदुस्तान मेरा. मैं बंदा हिंद वाला हूँ, ये हिंदुस्तान मेरा. मैं हिंदुस्तान के उजड़े खंडहर का एक जर्रा हूँ. मैं हिंदुस्तान के उजड़े खंडहर का एक जर्रा हूँ. यही सारा पता मेरा, यही नामो निशा मेरा. माझी ओळख हीच आहे, त्याच्या पायाच मी चरण चरण रज ज्याला म्हणतात, एक जर्रा हूँ. यही सारा पता मेरा, यही नामो निशा मेरा. मेरा है रक्त हिंदी, जात हिंदी, ठेठ हिंदी हूँ. यही मजहब, यही फिरका वर्ग, यही मजहब, यही फिरका, यही है खानदा मेरा. क्या बात. मैं बंदा हिंद वाला हूँ, ये हिंदुस्तान मेरा. आणि बघ, ही जिगर आहे, मी म्हटलं ते लहानपणी त्यांनी प्रार्थना केली ती कशी कायम होती. तेरी सेवा में ए भारत अगर सर जाए तो जाए. वाह. तेरी सेवा में ए भारत अगर सर जाए तो जाए, तो मैं समझूं कि है मरना हयाते जाविदा मेरा. हयाते जाविदा कहती जिसको अमर अमर होना. तो तेरी सेवा में भारत अगर सर जाए तो जाए, तो मैं समझूं, तो मैं समझूं, अदरवाइज नहीं, तो मैं समझूं कि है मरना हयाते जाविदा मेरा. मैं बंदा हिंद वाला हूँ, ये हिंदुस्तान मेरा. मज़े सीने परत मातृभूमि ला सागरा प्राण तळमळला ने मजसीने परत मातृभूमिला सागरा प्राण तळमळला भूमातेच्या चरणतला तुझ धूता मी नित्य पाहिला होता. मज वदलासी अन्य देशी चल जाऊ सृष्टीची विविधता पाहू तै जननी हृदय विरह शंकित झाले परितुवा वचन तिज दिधले मार्गज्ञ स्वये मीच पृष्ठिवाहीन त्वरितया परत आणीन विश्वसलो या तव वचनी मी जगदनुभव योगे अधिक शक्त उद्धरणी मी येईन त्वरे कथून सोडिले
जला सागरा प्राण तळ मळला शुक पंजरीवा हरिण शिरावा पाशी ही फसगत झाली तैशी भूविरह व्यथा भूविरह कसा सतत साहुया पुढती दश दिशा तमोमय होती गुण सुमने मी वेचियली या भावे कीतिने सुगंधा घ्यावे वा, वा, वा। जरी उद्धरणी व्ययन तिचा हो साचा हा व्यर्थ भार विदेचा ती आम्र वृक्ष वत्सलता रे नव कुसुमयुता त्या फुलता रे तो बाल गुलाब ही आता रे फुलबाग मला हाय पारखा झाला सागरा प्राण तळ मळला नभि नक्षत्रे बहुत एक परी प्यारा मज भारत भूमिचा तारा प्रासाद इथे भव्य परी मज भारी आईची झोपडी प्यारी तिज वीण नको राज मज प्रिय साचा वनवास तिच्या जरी वनीचा भुलविणे व्यर्थ हे आता रे बहुजीवलग गमते चित्ता रे तुझ सरित पते ती सरिता रे तद्विरहाची शपथ घाली तो सागरा प्राण तळ मळला या फेन मिशे म्हणजे फेसाळ पाणी काय सुंदर कल्पना हा म्हणजे खरच या फेन मिशे हससी निर्दया कैसा लाटा ज्या समुद्रावरती येतात त्यावेळेला जो बुवाय शब्द आहे बुवाय लाईफ बुवाय मधला बुवाय आपण म्हणतो दॅट इज फेन तर तो जेव्हा पांढरा पांढरा असा येतो लाटांवरती तेव्हा असं वाटतं तो हसतोय समुद्र या फेन मिशे या फेसाच्या मिशाने त्याच निमित्त करून या फेन मिशे हतसी निर्दया कैसा का वचन भंगिसी ऐसा तत्स्वामित्वा सांप्रत जी मिरवीते भिवनिका आंग्ल भूमीते मनमातेला अबल म्हणून फसवीसी मज
विवासना ते देशी तरी आंग्ल भूमि भयभीतारे अबलान माझी ही माता रे कथिल हे अगस्तिस आता रे जो आचमनी एक क्षणी तुझ प्याला सागरा प्राण तळ मळला भूमातेच्या चरण तला तुझ धूता मी नित्य पाहिला होता मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळ मळला मजसी परत मातृभूमीला सा